मस्त काहीतरी खायचं आहे. हे आहे मोसंबी, पण याला असं नाही खाणार. याला पहिले सोलून घ्यायचं आहे. त्याचबरोबर घ्यायची आहे थोडीशी द्राक्ष, जी या सीझनला थोडीशी आंबट, थोडीशी गोड अशी असतात. सोलून घेतलेल्या मोसंबीचे करायचे आहेत बारीक बारीक तुकडे. त्याच्या बिया वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. आता द्राक्षाला अशी उभी चीर पाडून मोठे तुकडे करून घेणार आहे. हे खूप लांब असे मस्त अशी द्राक्ष आहेत. लहान असतील त्यांनाही अशी चीर करून घ्यायची आहे. थोडासा पुदिना बारीक चिरून घेतला. इथे एका बाउलमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे, अगदी अर्धा छोटा चमचा इतकं. त्यात घालणार आहे तिखट, धणेपूड, काळं मीठ, चाट मसाला, मिरेपूड आणि थोडंसं साधं मीठ. हा बनवला आहे एक मस्त असा मसाला. हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता याच्यात घालायचे बारीक कापून घेतलेली फळं तुम्ही आवडीप्रमाणे बदलू पण शकता. त्यात घालायचे बारीक चिरून घेतलेली पुदिन्याची पानं, थोडा लिंबाचा रस. चाट मसाला घातला आहे त्यामुळे लिंबाचा रस थोडाच घालायचा आहे. आता झाकण लावायचं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे अतिशय झटपट होतं, एकदम मस्त खमंग चवीला लागतं आणि अगदी 5च मिनटात बनून तयार होतं. आणि याला फक्त घरातले बेसिक मसाले आपल्याला लागतात. हे बघा, हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. तेल थोडंसं घातल्यामुळे हे छान कोट झालेत मसाले त्या फळांवर. हे बघा, मस्त खमंग, आंबट, तिखट आणि हलकं गोड असं चटपटीत फ्रूट सॅलड तयार आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. पुढची रेसिपी कुठल्या फळांची बनवायची आहे कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा.